हल्ली जर आपण बघितलं म्हणजे अगदी लहान मुलांपासूनच मी म्हणेन सुरुवात करेन, अगदी 3 वर्षाच्या मुलापासून मी म्हणेन की त्यांची एकाग्रता खूपच जास्त कमी झाली आहे. म्हणजे त्यांचा जो अटेन्शन स्पॅन आहे तो खूप प्रमाणात कमी झाला, कारण त्यांना अगदी लहान वयात स्क्रीन ही मिळालेली सहज गोष्ट आहे. आणि ते आता जर तुम्ही बघायला गेलात तर रील ही गोष्ट आहे जी 1 मिनिटाची रील असते, त्यामुळे मुलांचा 1 मिनिटाचा सुद्धा जो अटेन्शन स्पॅन होता तो सुद्धा कुठेतरी कमी होताना दिसतो. म्हणजे मी आता जेव्हा मुलांसोबत काम करते तेव्हा त्यांचं एका एका गोष्टीवर म्हणजे जर समजा एखादी त्यांना ॲक्टिव्हिटी मला घ्यायची असेल तर त्या ॲक्टिव्हिटीवर ते जास्त वेळ थांबू शकत नाही. त्यांना सतत काहीतरी बदल हवा असतो, काहीतरी चेंज हवं असतं. आणि त्यासाठी म्हणून मी प्रयत्न करते आहे की जर आत्ता 7 वर्षापासून मुलांनी योगा स्टार्ट केला तर कदाचित त्यांच्यामध्ये होणारी जी ही चंचलता आहे ती कमी होऊ शकते. किंवा जी मनाची जी म्हणजे चिडचिड होणं, सतत राग येणं, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या कदाचित आत्तापासून त्यांनी योगा स्टार्ट केला तर खूप कमी होऊ शकतात. म्हणजे मी तर आत्ता स्वतः 7 वर्षाच्या मुलांचे योगा क्लासेस घेते आहे आणि मी बघितलं आहे त्यांच्यात प्रचंड प्रमाणे सकारात्मक बदल होताना मी बघते आहे. कारण जे सतत मस्ती करणारे असायचे किंवा सतत इथे धाव तिथे धाव, उड्या मारणं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या चालूच असतात. ते ऑफकोर्स लहान आहेत तर ह्या गोष्टी असणारच आहेत, पण त्यांना एका जागेवर शांत बसवणं ही सुद्धा एक कला आहे आणि ही कला ती योगा त्यांना फक्त देऊ शकते असं मला वाटतं. आणि बऱ्याच अशा काही गोष्टी आहेत. योगा म्हणजे म्हटल्यानंतर लहान मुलांना कदाचित खूप बोरिंग वाटू शकतं, पण त्यांना आपण ते एक वेगळ्या पद्धतीने इंट्रोड्यूस करू शकतो. म्हणजे काही योगिक गेम्स असतील किंवा काही माइंडफुल प्रॅक्टिसेस असतील, काही ॲक्टिव्हिटीज असतील, जसं की जे की सेन्सेशन ॲक्टिव्हिटीज वगैरे असतात, ह्या सगळ्या गोष्टी जर आपण योगामध्ये त्यांना इंट्रोड्यूस केल्या तर त्यांनाही योगाबद्दल आवड निर्माण होते. आणि मी सध्या बघते आहे लहान मुलांना प्रचंड त्या गोष्टी सगळ्या आवडता आहेत, कारण मी त्यांना योगा असं ट्रेडिशनल वेने न देता खूप फनी वेने आत्ताच्या मॉडर्न युगाला त्यांना कसं कनेक्ट करता येईल या सगळ्याला घेऊन मी त्यांच्यापर्यंत हा योगा पोचवते आहे. अशा काही ॲक्टिव्हिटीज आहेत योगाच्या ज्या आपण त्यांच्याकडे घेऊ शकतो. म्हणजे जसं की ब्रीदिंग प्रॅक्टिसेस असतील, म्हणजे जसं की तोंडाचं बलून करणं आणि होल्ड करणं श्वास. मग त्यांना ते होल्ड श्वास करणं मी सांगितलं तर कदाचित त्यांना जमणार नाही, पण तुम्ही जर तुमच्या खेळाद्वारे मग तुमच्या तोंडाचा तुम्ही फुगा करा, मग ते त्या किती वेळ तुम्ही राहू शकता हे आम्ही त्याच्यातून शिकू शकतो. किंवा ओम चॅन्टिंग असेल तर ओम चॅन्टिंग हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे, ज्यामुळे त्यांची कुठेतरी एनर्जी वाढते किंवा त्यांचं जे मन एकाग्र होण्यासाठी मदत होते. त्याच्यामुळे त्यांना आत्ता लहानपणापासून तुम्ही नामस्मरण ही सुद्धा गोष्ट शिकवू शकता.